चला आता वहिनी आज काय दाखवतेला? पहिली ओळख, बरेच दिवस ओळख करून दिलं नाही, मला स्वप्न पडला. काय सांगता? नमस्कार, मी स्नेहा बोललोय नाही किती दिवस. आज होऊनच जाऊन जोरात. चला. नमस्कार, मी स्नेहा आणि मी सरोज. आणि परब किचन मध्ये तुमचा खूप खूप स्वागत. केलंयच नाही म्हणून तर स्वप्नात तिला. आता रेसिपी आजचा काय रेसिपी, आमची मालवणी वाटपाची रेसिपी. हा पण आम्ही 2 भांडी आणलं आमच्या परब किचन का नजर लागतात ते. तर मी काय बोललेले, तव्यात पहिला करायचा वाटप आणि माझी आहे गरम सामान घालून वाटप करी. ता वाटपाची रेसिपी आज दाखवतो. पहिल्या व्हिडिओ मध्ये आम्ही दाखवलो की भिड्याचं तवो आणि कढई कशी तयार करायची असता. त्याच्यात कांदा आणि जिरा भाजून दाखवलो. ताक काढल्यान दुसऱ्या दिवशी परत कांदो भाजल्यान, 2च कांदे घातल्यान आणि भाजल्यान. तिसऱ्या दिवशी परत कांदो घातल्यान, तो ह्यो कांदो तिसऱ्या दिवशीचो. आता ह्यो 3-4 वेळा तरी आम्ही 2-3 दिवस कांदो चांगलो भाजून घेतलो. तोच कांदो नाया बघा, ह्याच्या खाली जिरा नाया, ह्यो दुसरो कांदो घेतलेलो. आता ह्याका काय लागत नाया बघा, ह्या फक्त तेला असा काळा जो राप यायचो ना, तो राप लागत नाही हातीक. पाठच्या बाजून पण मी ह्या करते बघा. आता ह्यो कांदो टाकून देऊया. आता ह्यो तवो ठेवते परत गॅसवर आणि गॅस पेटवते. आता त्याच्यात जसं तुमका आम्ही सांगलो की त्याच्यात आम्ही पहिला तुमका दाखवतलो मालवणी वाटप. मालवणीच वाटप हे एका वाटपापासून तुम्ही 12 प्रकारच्या भाज्या, व्हेज नॉन व्हेज बनवू शकता. हो बरोबर का? व्हेज नॉन व्हेज सगळा, उसळीपासून सांबाऱ्यापासून सगळा बनवू शकतात. एकदम झणझणीत अशी चव लागतं, वेगळी चव. तुम्ही ही वाटपाची रेसिपी ना नक्की पूर्ण बघा आणि तसा वाटप वापरून एखाद दुसरी रेसिपी करून आमका सांगा कमेंट मध्ये. हो, आता करूया सुरुवात. हा, तव्याच्या वजनात आग पण पेटा नाही, खाली उतरवून आग पेटायची. खाली ठेवलंय आणि मग आग पेटवलंय. आणि हे का काय तुम्ही लाकडाचा चमचो असो काय नाही, हे बघा स्टीलचो घेतलंय. फक्त जास्त आवाज करतलो, आमचा आवाज मारतलो. हे बघा असो. वाटपाक कधी पण आहे ना खसखस पण घ्यायची असत, तर मी आता नसा म्हणून नाही घेतलंय. अर्धो चमचो काळी मिरी घेतलंय, ह्या स्टार फूल घेतलंय अर्धा, 4-5 लवंगा घेतलंय, मोठे आहेत म्हणून 4-5 घेतलंय, ज्यापेक्षा बारीक साईजचे असतात. ही मसाला वेलची, या दगडी फूल घेतलंय, ही दालचिनी, ही बडीशेप 1 चमचो घेतलंय आणि 1 चमचो धने. आता या धन्याबरोबर थोडीशी खसखस असतात ती पण चालत. आणि या दुसरा वाटप आता ह्या आपला मालवणी वाटपातलो कांदो इलोच, त्याच्याबरोबर खोबरा. हे 3 कांदे घेतलंय मी, मोठे ना, मोठे 3 कांदे आहेत. एवढे पण मोठे नाही, एवढ्या आकाराचे. ही अर्धा वाटी खोबरा घेतलाय ओला, सुक्या खोबरा नाही भाजलाय मी. आणि हे 10-12 लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आला. तवा आता यो बोलता बोलता तापलो चांगलो. आता पहिले जाडे मसाले घालायचे, म्हणजे पहिली इली काळा मिरी. आणि माझी आई काय करायची, चपाती शेकतात ना कपड्यान, तशा कपड्यान अशी काळा मिरी अशी अशी करायची. पण मी नाही बाई, आम्ही आता चपाती कपड्यान शेकतच नाही. त्याच्याबरोबर टाकते लवंगा, ह्या स्टार फूल पण हातीन तोडून टाकते असा. ही मसाला वेलची तर काय अक्कीच टाकू काही. त्याच्याबरोबर जाडा आणखीन काय दालचिनी. आता ह्या वायस परतून घेऊया. गॅस बारीकच केलंय. ह्याचं सुगंध इलो या भाजत इला. आता ह्याच्यात हे धने टाकतंय, दगडी फूल आणि बडीशेप. वायस 2 मिनिटं हे आपण परतलंय की लगेच काढून घ्यायचा. आणि ह्या तव्यावर थोडा सावकाश बघा, लगेच झाले. धन्यांवर लगेच काळे डाग दिसाक लागले आणि तडतडाक पण लागले. आता ह्या काढून घेऊया, बारीकच गॅसा. गॅसची बचत. आवाज बघा किती करता. आता जे कांदे कापून घेतलंय ते घालतोय. कांद्यात कधी पण आधी तेल नाही घालायचा तव्यात, आणि कांदो परतायचो नाही. आता कारण सांगते कित्या विचारतालाच तुम्ही, की त्या आधी तेल घातलं असतं कांदो भाजूक इरड लागता. बघा तुम्ही तेल घालून आणि कांदो घालून बघा, त्या कल्लाही वेळ लागता. आणि आधी अर्धो असं भाजून घ्या आणि मग तेल घाला, कांदो लगेच लाल होता. ही आता तुम्ही टिप्स समजा, नाही तर मी काय ते सांगतोय आता समजा. पण ह्यो प्रयोग करून बघा. आता घालूया तेल.
हे बघा कांद्यान जरा कलर बदलल्यान की तेल घालायचा. आता तव्याची जरा पण ही राप येत नाही आहे बघा. आणि ह्या तव्याचे फायदे पण आपल्याक गावतले. आता वहिनीच्या डोळ्यातून कचकन पाणी इला ऐकल्याबरोबर. आम्ही ना रेसिपी परवाच्या दिवशी शूट करतलो होतो, पण काय झालं, वहिनींची सगळ्यात आवडती गायन सम्राज्ञी कोण सांगा, लता मंगेशकर, त्या ऑफ झाल्या. आणि जेव्हा वहिनीने ते ऐकलं, रविवारच होता, वहिनींच्या डोळ्यातून पटकन पाणी आलं. कारण त्यांना गाण्याची आवड ना, लहानपणापासून त्या लता मंगेशकरचं गाणं ऐकून मोठ्या झाल्या. त्यांची एवढी असंख्य गाणी आहेत ना, पण माका सगळी गाणी त्यांची आवडतात. हिंदी, मराठी, अगदी तुमच्या नाच रे मोहरापासून गाणी आवडतात त्यांची. त्यांची सगळीच गाणी खूप भारी होती, आवाजच असो गोड. पण त्यांचं एक गाणं आहे ना. आणि त्यांची एक आठवण म्हणून सांगताय, मी महालक्ष्मीक रवाक होतय तेव्हा आम्ही महालक्ष्मीक जायचो नवरात्रीत सकाळी उठान. आणि थंय मी त्यांचा दर्शन घेतलेले. म्हणजे त्या देवीचा सुद्धा गाणं बोलणाऱ्या सरस्वती आणि आमच्या महालक्ष्मी देवीचा सुद्धा, ही माझी आठवण. म्हणजे मी त्यांना पाहिलंय म्हणून की नाही माका भरून हिला माहिती नाही, पण आता पण माझं अगदी हे झालेला. आता तुम्ही बोलून दाखवा त्यांचं एक गाणं. आता मी खोबरा घालतोय. आता खोबरा ढवळता ढवळता तुमका गाणं बोलून दाखवते. आता त्यांचं गाणं बोलतंय, हिंदी गाणं, जा आपण काल भरपूर ऐकलं रविवारी, तसला गाणं आता मी बोलतंय. नाम भूल जाएगा चेहरा ये बदल जाएगा, मेरी आवाज ही पहचान है, गर याद आए नाम भूल जाएगा. बरोबर आहे, ह्या गाणं आहे बरोबर. चेहरा पण बदलेल, नाम पण बदलेल, पण ता कधी, पण आता ह्या नाव विसरूक नाही होता. कधीच नाही, कोणच नाही, अजरामर नाव असतं खरंच. आता होय तुम्ही सुक्या खोबरा वापरलास तरी चालत, पण शक्यतो ह्या तव्यात ना ओला खोबराच घालायचा असता. आणि ओल्या खोबऱ्याने कांदा, ओला खोबऱ्याचा वाटप. आता हे लसूण आणि आला पण घालून घेत आहे, ताकी त्या कच्चा सोडा, ह्याका काय काय लोक काळा वाटप पण म्हणतात, पण आम्ही आपला मालवणीच वाटप म्हणतो. याक कांद्या खोबऱ्याचा, याक गरम मसाल्याचा. आता बघा तव्याचा फायदो, लगेच तवो तापलेलो म्हणून वाटप अगदी बोलता बोलता, म्हणजे गाण्याचा एक कडव्यातच वाटप भाजून झाला. आता सुगंध येईल खोबरा आणि कांदा भाजलेल्याचा. आता मी गॅस घालवतोय. की त्या ह्या गरम तव्यात आता हा खोबरा बरोबर भाजत जातला. आणि गॅस घालवल्यावर ढवळायचा सोडायचा नाही, काय की त्या गरम आता खोबरा खरकतला खाली. चला वाटप आता मस्त काढलेलं आहे, सुगंध येता मस्त. आणि वाटप बघा रापला अजिबात नाही. तुमका वाटप भाजून किती दाखवलं ह्या तव्यात, की त्या बघा कांदा खोबरा जरा पण रापला नाही. 2 वेळाच फक्त आम्ही कांदो ह्या तव्यात भाजून घेतलेलो आणि तो आता तुमच्या पुढ्यात टाकून दिले. असं हे एक वाटप करून तुम्ही त्याच्यापासून 12 काय 15 पदार्थ सुद्धा बनवू शकता. हा, तुमका हया त्याच्या गोष्टीत घाला, उसळीत घाला, सांबाऱ्यात घाला, भाजीत घाला, वाटपात घाला. पण असा ह्या वाटप एकदा करून बघा. थंडीच्या दिवसात जरूर करा, की त्या गरम मसालो हा म्हणून. हो, आणि दुसरा बाजू एक फायदा काय माहितीये, दुसरं गरम मसाला वापरूची गरज नाही. हा, असा या वाटप तुम्ही करून बघा. आणि परत किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नेहमी हसत रवा, खात रवा आणि नवनवीन रेसिपीसाठी परत किचन पाहत रवा. धन्यवाद.